you have written. I will write here one more time. Equation of motion. Suppose एखादा ऑब्जेक्ट पळतोय एका मोशन मध्ये. Okay. Suppose an object is moving with uniform acceleration e. So write in here. Let an object moving with uniform acceleration a with initial velocity u and become final velocity v in time t. Final velocity v in a time t. Okay, in time t. So किंवा हा पहिला पॉइंट म्हणजे एखादा ऑब्जेक्ट पळतोय, एक्सेलरेशन e आहे, युनिफॉर्म वेलोसिटी u आहे, फायनल वेलोसिटी v आहे इन टाइम t. Then scientist Newton, second numberचा पॉइंट, scientist Newton studied motion of an object. Motion of an object and gave a set of three equation of motion three equation of motion. ठीक आहे ना. म्हणजे या मोशनचा अभ्यास केला सायंटिस्टने आणि काय केलं बाळांनो, या ठिकाणी अभ्यास केल्यानंतर ही गेव अ सेट ऑफ इक्वेशन ऑफ मोशन. ठीक आहे ना. त्यांनी काय केलं, या ठिकाणी तीन इक्वेशन दिले. ते तीन इक्वेशन कोणकोणते आहेत? So first equation of motion, that is first is nothing but, now see here, v is equal to u plus at. Second equation, s is equal to ut plus half at square. And third equation is equal to v square is equal to u square plus 2as. आता लक्षात करा, हे तीन इक्वेशन दिले. आपल्याला यावर 10वीला सुद्धा क्वेश्चन आहेत, 11वीला पण आहेत आणि 12वीला पण आहे. Equation of motion. V is equal to u plus at, s is equal to ut plus half at square, v square is equal to u square plus 2as. आता याच्यातला आपल्याला मीनिंग सगळ्याला समजून घ्यायचं आहे. The meaning is very important. Okay, here what is the u? U is the initial velocity. ठीक आहे ना. Capital V is the final velocity. Capital V is the final velocity. Okay. U is the final velocity. T is the time. मी अर्थ सांगणार आहे तुम्हाला. S is the displacement. Okay. And A is the acceleration. ठीक आहे ना. आता या गोष्टी आहेत. यू म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी म्हणजे काय? सुरुवातीची व्हेलॉसिटी. सुरुवात कशी होती? सुरुवातीची व्हेलॉसिटी. व्हॉट इज व्ही? व्ही इज द फायनल व्हेलॉसिटी. व्हॉट इज व्ही? व्ही इज द फायनल व्हेलॉसिटी. आर यू गेटिंग माय पॉइंट? व्ही इज द फायनल व्हेलॉसिटी. व्ही कोण आहे बेटा? फायनल व्हेलॉसिटी. ओके, व्ही इज द फायनल व्हेलॉसिटी. म्हणजे शेवटी काय होते? A is the acceleration. What is T? T is the time. S is the displacement. How much distance? Displacement he have covered. Nothing but S. S म्हणजे ते असतं. ठीक आहे ना. S म्हणजे कळालं तुम्हाला?
एस म्हणजे डिस्प्लेसमेंट. एस म्हणजे कोण असतं? डिस्प्लेसमेंट. सगळ्यांनी लिहून घेतलं काही? सगळ्यांनी लिहून घ्या फास्ट. थोडं मॅथमॅटिक्स आहे त्यामुळे तुम्हाला असं न समजल्यासारखं वाटतं. ठीक आहे ना. पण हे इक्वेशन पार्ट करायचे. कोणकोणते इक्वेशन आहेत बेटा? व्ही इज इक्वल टू यू प्लस एटी, एस इज इक्वल टू यूटी प्लस हाफ एटी स्क्वेअर, व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2a. म्हणजे थोडं तुम्ही रट्टा मारून पाठ करायचे. इक्वेशनला काय करायचं तुम्ही या ठिकाणी तुम्हाला रट्टा मारून पाठ करावं लागतं. थोडं गोष्टी तुम्हाला रिपीट कराव्या लागतात. ठीक आहे ना. सांगा काय काय आहे? कोणते 3 इक्वेशन आहेत? कोणते 3 इक्वेशन आहेत? v इज इक्वल टू यू प्लस एटी, s इज इक्वल टू ut प्लस हाफ एटी स्क्वेअर, v स्क्वेअर इज इक्वल टू u स्क्वेअर प्लस 2as. याच्यामधला अर्थ कळायला पाहिजे. व्हॉट इज v, व्हॉट इज u, व्हॉट इज a, व्हॉट इज t, व्हॉट इज s. या सगळ्यांचा अर्थ तुम्हाला कळायला पाहिजे. ठीक आहे ना. या सगळ्यांचा अर्थ तुम्हाला या ठिकाणी कळलेला पाहिजे. आता लक्षात धरा बाळांनो, v is equal to u plus 80, s is equal to ut plus half 80 square, v square is equal to u square plus 2s. वाचत असताना कसं वाचायचं? आता तुमच्यासाठी पहिल्यांदा आहेत ना. हे बघा, v is equal to u plus 80, s is equal to ut plus half 80 square, v square is equal to u square plus 2as. v square is equal to u square plus 2as. असे 3 इक्वेशन आहे. आता मी तुम्हाला याच्यावरले एकदम सिंपल या ठिकाणी आपण प्रॉब्लेम घेऊ. आर यू एबल टू सॉल्व ऑर नॉट? वी विल चेक इट. आपण थोडं बघूया. थोडं घाबरू नका. चला पहिला या ठिकाणी प्रॉब्लेम घ्या. थोडा प्रॉब्लेम मी तुम्हाला वेगळा देतो. पहिला सोपा प्रॉब्लेम. चला पुढे घ्या प्रॉब्लेम. राइट ऑन क्वेश्चन. क्वेश्चन लिहून घ्या. एक मिनिट. एकच मिनिट. हा क्वेश्चन लिहून घ्या. So write down, a body moves with uniform acceleration. A body moves with uniform acceleration. Body moves with uniform acceleration. A body moves with uniform acceleration, and its initial velocity is, and its initial velocity is, its initial velocity is, initial म्हणजे कोण असतं बेटा? इट इज युनिफॉर्म एक्सेलरेशन का? सॉरी हा, इट्स युनिफॉर्म एक्सेलरेशन नाही लिहिले ना. अ बॉडी मूव्स विथ युनिफॉर्म एक्सेलरेशन अँड इट्स इनिशियल वेलोसिटी. बरोबर आहे. अँड इट्स इनिशियल वेलोसिटी, and its initial velocity, and its initial velocity is 5 meter per second. Is 5 meter per second. Full stop. After 10 seconds, after 10 seconds, after 10 seconds, its velocity becomes, its velocity becomes, its velocity becomes, its velocity becomes 25 meter per second. 25 meter per second. Find the acceleration of the body. Find the acceleration of the body. Find the acceleration of body. Find the acceleration of body. Bodyचं acceleration काढायचं आहे आपल्याला. ठीक आहे. Now see your answer. चला इनिशियल वेलोसिटी काय दिली बेटा? इनिशियल वेलोसिटी 5 मीटर पर सेकंड. आता प्रॉब्लेम आहे. थोडं तुम्हाला असं वाटू शकतं थोडं बोरिंग पार्ट. प्रॉब्लेमचा पार्ट आहे, पण घाबरू नका. ठीक आहे ना. चला आता हा एस स्मॉल की एस ला एसच लिहायचं. स्मॉल कॅपिटल एकच. एस म्हणजे डिस्प्लेसमेंट. स्मॉल घ्या त्याला. आता लक्षात धरा, इनिशियल वेलोसिटी कुठल्या लेटर नाही? यू
किती आहे 5 मीटर पर सेकंद. ठीक आहे. आफ्टर 10 सेकंद म्हणजे 10 वेळानंतर 10 सेकंदानंतर म्हणजे टी किती दिलं तुम्हाला या ठिकाणी 10 सेकंद. ठीक आहे. इट बिकम्स 25 मीटर पर सेकंद. म्हणजे किती झाली सांगा 25 मीटर पर सेकंद. म्हणजे सुरुवातीला 5 होती नंतर 25 झाली म्हणजे वाढली का कमी झाली ऑब्विसली इन्क्रीज झाली 5 ची 25 झाली. ओके 25 मीटर पर सेकंद. फाइंड द एक्सेलरेशन ऑफ द बॉडी. फाइंड द एक्सेलरेशन ऑफ बॉडी. त्या बॉडीचं एक्सेलरेशन तुम्हाला या ठिकाणी कॅल्क्युलेट करायचं आहे. म्हणजे तुम्हाला कोण कॅल्क्युलेट करायचं बेटा ए इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. ए इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. सांगा बघू मला एक्सेलरेशनचा फॉर्म्युला काय बेसिक फॉर्म्युला. एक्सेलरेशन इज इक्वल टू final velocity minus initial velocity divided by time. Is it correct or not? What is final velocity? 25. What will be the initial velocity? 5. How much time is required to change such velocity? 10 seconds. So 20 by 10 nothing but 0 get cancelled. Answer is 2 meter per second square. 2 meter per second square. मग काय तयार झालं acceleration सांगा. What will be the acceleration? 2 मीटर पर सेकंड स्क्वेअर. एक्सेलरेशन किती आहे 2 मीटर पर सेकंड स्क्वेअर. बरोबर आहे वैष्णवी सुमेधा बरोबर आहे बेटा. सोपा होता का नाही प्रॉब्लेम. आता पुढे करा पुढचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. चला आता पुढचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. याला आपण दुसऱ्या पद्धतीने सुद्धा सॉल्व्ह करू शकतो. कुठल्या पद्धतीने सांगा बरं. आता याला ऑर मेथड घेऊ आपण. ऑर त्याच्या खाली लिहा सगळ्यांनी ऑर. ऑर आपले तीन इक्वेशन आहेत ना त्या 3 इक्वेशन पैकी कोणतं इक्वेशन यूज करायचं ते तुम्हाला सांगतो. ऑर हे सगळ्यांनी लिहून घेतलं. चला स्क्रीनशॉट घ्या ज्यांचं राहिले त्यांनी. ऑर मध्ये हाच प्रॉब्लेम मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवतो. सॉरी इथं यूज असेल तसं लिहू आपण 5 मीटर पर सेकंद 5 मीटर पर सेकंद. आता ऑर मध्ये आता 3 इक्वेशन आहेत तुमचे. एका साइडला लिहून घ्यायचे 3 इक्वेशन. एका साइडला लिहून घ्यायचे 3 इक्वेशन. हे बघा कोणकोणते इक्वेशन आहे. पहिलं बघा फर्स्ट v इज इक्वल टू u प्लस at. सेकंड इक्वेशन s इज इक्वल टू ut प्लस हाफ at स्क्वेअर. आणि तिसरं इक्वेशन आहे तुमचं v स्क्वेअर इज इक्वल टू u स्क्वेअर प्लस 2as. 2as अशा पद्धतीचं इक्वेशन आहे. आता लक्ष द्या बाळांनो. आता काय काय दिले तुम्हाला काढायचे कोण ए. जे काढायचे ज्याची व्हॅल्यू एक्सेलरेशन काढायचे ना ते 3 इक्वेशन पैकी कोणते इक्वेशन मध्ये चेक करायचं. चला पहिल्यामध्ये आहे दुसऱ्यामध्ये पण आहे तिसऱ्यामध्ये पण आहे. मग तुम्ही कुठला फॉर्म्युला यूज करणार का नाही. ज्याची व्हॅल्यू काढायची ते सोडून बाकीचं चेक करा. चला याच्यामध्ये यस चला यस ची व्हॅल्यू दिली का इथं नाही. मग आपल्याला हे इक्वेशन वापरता येत नाही. त्यानंतर इथे बघा आता ए सोडून बाकीचं टी दिलंय का हा टी दिलं. टी दिलं का दिलं. यू दिलंय का इनिशियल व्हेलॉसिटी दिलं. यस दिलं का क्वेश्चन मध्ये नाही. त्यामुळे हा सुद्धा आपल्याला इक्वेशन वापरता येत नाही. आता लक्ष द्या बाळांनो या तिघापैकी पी यू ए टी ए ची व्हॅल्यू काढायची आपल्याला. एक्सेलरेशन टी दिलेलं आहे का यस वी हॅव गिव्हन टी. आपण या ठिकाणी टी दिलेला आहे. यू दिलेलं आहे का दिलेलं आहे. व्ही दिलेलं आहे का दिलेलं आहे. मग आपल्याला काढायचे कोण ए. ए सोडून बाकीच्या इक्वेशन मधल्या सगळ्या व्हॅल्यू आपल्याला दिलेल्या आहे. मग किती नंबरचं इक्वेशन वापरणार पहिलं दुसरं का तिसरं. ऑटोमॅटिक कळतं आपल्याला कुठलं इक्वेशन वापरणार बेटा पहिलं दुसरं का तिसरं. ठीक आहे ना. ओके हा सो कॅन आय राईट हियर अकॉर्डिंग टू फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन. पहिलं इक्वेशन वापरणार मी अकॉर्डिंग टू फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन. अकॉर्डिंग टू फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन हे पहिलं इक्वेशन वापरणार इथे. अकॉर्डिंग टू फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन. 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 पहिल्या इक्वेशन नुसार बघा बाळा. पहिल्या इक्वेशन नुसार काय इक्वेशन सांगा. चला पहिलं लावा. आता पहिलं इक्वेशन लावा. चला सगळ्यांनी वापरा पहिलं इक्वेशन. तुम्हाला सगळं माहित आहे ना.
व्ही इज इक्वल टू यू प्लस ए टी. सगळ्या किमती ठेवून द्या. व्ही ची किंमत किती आहे 25. यू ची किती आहे बेटा 5. ठीक आहे. प्लस ब्रॅकेट मध्ये ए कॅल्क्युलेट करायचं. टी ची किंमत किती आहे 10. आता लक्षात करा 5 इकडे जाऊन काय होणार मायनस 25 मायनस 5 इज इक्वल टू 10a. 25 मायनस 5 किती आलं बेटा 25 minus 5 20. 20 is equal to 10a. So what will be the a? A is equal to 20 by 10. A is equal to 20 by 10. 0 get cancelled. So a is equal to 2 meter per second square. A is equal to 2 meter per second square. एवढं acceleration येणार. A is equal to 2 meter per second square. आलं का नाही? म्हणजे तुम्हाला 3 इक्वेशन वापरता आलं पाहिजे. कोणतं इक्वेशन वापरायचं हे सुद्धा कळालं पाहिजे. फर्स्टच्या जागी फिस्ट झालंय. ओके ओके. एफ आय हा इथं ना फर्स्ट करायचं गडबडीत होतं. फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन. छान. कॅन यू सॉल्व द सेकंड प्रॉब्लेम नाउ प्लीज. सेकंड प्रॉब्लेम लिहून घ्या. आता 3 इक्वेशन पैकी कोणतं इक्वेशन वापरायचं कळालं ना. ज्याची किंमत काढायची आहे, ज्याची व्हॅल्यू आपल्याला कॅल्क्युलेट करायची, ती व्हॅल्यू सोडून बाकीचे सगळे व्हॅल्यू तुम्हाला माहित पाहिजे. then only you can use the equation. तरच तुम्ही इक्वेशन वापरू शकता. चला पुढे बघा आता. चला राईट डाऊन पुढचा क्वेश्चन. थोडं काही जणाला म्हणजे प्रॉब्लेम म्हणले की भीती वाटते, पण घाबरायचं नाही. चला राईट डाऊन. द इनिशियल व्हेलॉसिटी ऑफ बॉडी. इनिशियल म्हणलं की यू बेटा. राईट डाऊन. द इनिशियल व्हेलॉसिटी ऑफ बॉडी. तुम्हाला लेटर कळले पाहिजेत कोणत्या कशाला काय म्हणायचं. The initial velocity of body. The initial velocity of body. The initial velocity of body is 10 meter per second. Is 10 meter per second. Full stop. It is moving. It is moving with a uniform acceleration. It is moving with a uniform acceleration. With uniform acceleration. With uniform acceleration. With uniform acceleration of 3 meter per second square. Of 3 meter per second square. In the direction of motion. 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 Calculate the distance covered by body, comma, calculate the distance covered by body. Calculate the distance covered by body. Calculate the distance covered by body in 20 seconds. In 20 seconds. ठीक आहे ना. 20 seconds मध्ये किती डिस्टन्स कव्हर केलं. डिस्टन्स काढायचं म्हणजे कोण काढायचं बाळांनो. डिस्टन्स काढायचं म्हणजे कोण काढायचं तुम्हाला ऑलरेडी कळालं पाहिजे. डिस्टन्स म्हणजे यस काढायचं बेटा. डिस्प्लेसमेंट यस कॅल्क्युलेट करायचं. सो राईट डाऊन ऑल द गिव्हन इन्फॉर्मेशन इन सिम्बॉलिक फॉर्मॅट. सिम्बॉलिक फॉर्मॅट मध्ये घ्या. बघा इनिशियल व्हेलॉसिटी ऑफ बॉडी इज 10 मीटर पर सेकंड. इनिशियल व्हेलॉसिटी कशाने दाखवतो आपण यू न. यू इज इक्वल टू 10 मीटर पर सेकंड. मुव्हिंग विथ युनिफॉर्म एक्सेलरेशन. बघा युनिफॉर्म एक्सेलरेशन ऑफ 3 मीटर पर सेकंड. म्हणजे ए ची किंमत दिली. एक्सेलरेशन कशाने दाखवतो आपण ए न. ए ची किंमत दिली 3 मीटर पर सेकंड स्क्वेअर. इन द डायरेक्शन ऑफ मोशन. कॅल्क्युलेट द डिस्टन्स म्हणजे यस कॅल्क्युलेट करायचे. इन क्वेश्चन मार्क इन 20 सेकंड. म्हणजे टाइम दिलाय तुम्हाला 20 सेकंड. ठीक आहे ना. हा टाइम किती दिला तुम्हाला 20 सेकंड दिला. आता तुम्हाला डिस्प्लेसमेंट कॅल्क्युलेट करायचे. मग आता कसं कॅल्क्युलेट करायचं आपल्याला प्रश्न पडतो. बेटा काहीच नाही. 3 फॉर्म्युले पाठ करायचे अगोदर. काय करायचं बेटा 3 फॉर्म्युले लिहून काढायचे. चला बरं 3 फॉर्म्युले कोणकोणते. सगळ्याला पाठ झाले पाहिजे 3 फॉर्म्युले. सगळ्याला पाठ झाले पाहिजे 3 फॉर्म्युले. 3 फॉर्म्युल्यापैकी कोणता फॉर्म्युला युज करायचा हे तुम्हाला कळायला पाहिजे. डोळे झाकून 3 फॉर्म्युले लिहायचे. 3 पैकी कोणता युज करायचा ते चेक करायचं. व्ही इज इक्वल टू यू प्लस एटी. यस इज इक्वल टू यूटी प्लस हाफ एटी स्क्वेअर. तिसरा फॉर्म्युला बघा बेटा व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2as. हे 3 फॉर्म्युले तोंड पाठ करायचे. सारखं म्हणायचं जेवताना पण. आज रात्री जेवताना
एक घास घेतला की म्हणायचं v इज इक्वल टू u प्लस at, दुसरा घास घेतला की s इज इक्वल टू ut प्लस हाफ at स्क्वेअर, तिसरा घास घेतला की v स्क्वेअर इज इक्वल टू u स्क्वेअर प्लस 2as. हे कंटिन्यू म्हणत राहायचो, पाठ झाले पाहिजे. खटखट खटखट जर उठले 3 इक्वेशन सांग रे, v इज इक्वल टू u प्लस at, s इज इक्वल टू ut प्लस हाफ at स्क्वेअर, v स्क्वेअर इज इक्वल टू u स्क्वेअर प्लस 2s. अशा पद्धतीने कळलं का नाही? तुम्ही डबल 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 लिहून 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 पाठ करून टाकायचं सगळे, भरपूर वेळेस म्हणायचं. ठीक आहे ना? हा, छान बेटा. आता सांगा बरं कुठला, आता आपल्याला काढायचं यस. यस कुठे आहे अगोदर चेक करा. पहिल्या प्रॉब्लेम मध्ये यस आहे का? आपल्याला यस ची काम करायचे, पहिल्या याच्यात नाही, त्यामुळे पहिलं इक्वेशन तर आपल्याला वापरताच येईल. दुसऱ्यात आहे का यस? यस. तिसऱ्यात आहे का? ओके. मग आपण आता तिसरं चेक करू. ए ची व्हॅल्यू दिली का? दिली. यू ची दिली का? दिली. व्ही ची दिली का? फायनल व्हॅल्यूसाठी नाही दिली, त्यामुळे हे पण वापरू शकत नाही. मग राहिलं काय दुसरं, बघा बरं चेक करायचं. एस ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट, यू दिलंय का? दिलं. टी दिलंय का? दिलं. हाफची माहित असतं, ए दिलं, टी दिलं, म्हणजे आपण कुठलं इक्वेशन वापरणार बेटा? दुसरं. सो कॅन आय राईट हिअर अकॉर्डिंग टू सेकंड इक्वेशन ऑफ मोशन. चला लिहा मग. आता कळालं आपल्याला कोणतं इक्वेशन कसं वापरायचं, कसं कळालं तुम्हाला? सो राईट डाऊन हिअर अकॉर्डिंग टू second equation of motion, second equation of motion, according to second equation of motion, according to second equation of motion, s is equal to ut plus half at square, s is equal to ut plus half at square. चला सगळ्या व्हॅल्यू s ची कॅल्क्युलेट करायचं आपल्याला. ut म्हणजे इथे गुणाकार असतो, u किती आहे? 10, ब्रॅकेट मध्ये लिहायचं त्याला. t किती आहे? 20. चला संपलं. खालक बेटा इथं ब्रॅकेट लिहायचं, ब्रॅकेट प्लस, प्लसला प्लस करायचं, त्याच्या पुढे सुद्धा ब्रॅकेट करायचं, या पूर्ण टर्मला ब्रॅकेट करायचं. ठीक आहे ना? इथं ब्रॅकेट करायचं. हाफ ए, ए किती आहे? 3. ठीक आहे ना? टी चा स्क्वेअर, टी किती आहे? 20. या ठिकाणी तुम्हाला 20 चा स्क्वेअर करावा लागणार, स्मॉल 20 चा स्क्वेअर. म्हटले तिथं स्क्वेअर ब्रॅकेट करा. चला याला सॉल्व्ह करा. एस इज इक्वल टू किती आलं इथं? 200. ठीक आहे ना? 200 प्लस हाफ ए टी 20 चा स्क्वेअर किती आला? 400. आता याला सॉल्व्ह करा तुम्ही. बे एक बे, बे दोन्ही 4, शून्याला 0, 200 आले. चला लवकर करा पटापट. एस इज इक्वल टू 200 प्लस 200 एक 200, 200 दोन्ही 400, 200 3 600. चला यस किती आलं बाळांनो? यस इज इक्वल टू 600 प्लस 200 800 मीटर. म्हणजे तुमचा ऑब्जेक्ट ने किती डिस्टन्स कव्हर केलं सांगा बरं? 800 मीटर. एवढं डिस्टन्स कव्हर केलं. किती डिस्टन्स कव्हर केलं? 800 मीटर. व्हेरी गुड, छान छान. 3 नंबरवाला नाही करायचा फॉर्म्युला यूज, 3 वाला कसं करणार? ठीक आहे ना? अशा पद्धतीने तुमचं आन्सर यायला पाहिजे. कळलं तुम्हाला कसं सॉल्व्ह करायचं? आता पुढे घ्या. 800 मीटर आलं, पुढे घ्या. पुढचा प्रॉब्लेम घ्या. किती प्रॉब्लेम झाले आपले? 1 2 2च झाले ना? हा तिसरा घ्या. चला प्रॉब्लेम घ्या. A body moves with a body moves with a uniform acceleration of uniform acceleration of 0.5 meter per second, 0.5 meter per second square. Okay, full stop. If its initial velocity is a 20 meter per second, find the velocity after, find its velocity after
after 6 seconds, after 6 seconds, ठीक आहे ना, आफ्टर 6 सेकंड्स, 6 सेकंदानंतर या ठिकाणी व्हेलॉसिटी आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे. ठीक आहे ना, आन्सर 6 सेकंदानंतर. काय काय दिले बघा एकदा. अगोदर जे प्रॉब्लेम मध्ये दिलंय त्याला सिस्टमॅटिक लिहून घ्यायचं, मग कोणता फॉर्म्युला यूज करायचा ते करायचं. साईडला तिन्ही फॉर्म्युले लिहून घ्यायचे, चेक करायचं, ज्याची व्हॅल्यू काढायची ते 3 इक्वेशन मध्ये कुठे आहे ते बघा. आता बघा बाळांनो, पहिल्यांदा रीड द क्वेश्चन केअरफुली. ठीक आहे ना, पहिल्यांदा क्वेश्चन रीड करायचा. सो आफ्टर रीडिंग द क्वेश्चन यू हॅव टू राईट द गिवन व्हॅल्यू in their symbolic format. You know what is the meaning of symbol. So read it line by line. A body moves with uniform acceleration. Now see here, uniform acceleration. So here the value of A is given. Acceleration कशाने दाखवतो बेटा आपण? Acceleration is denoted by A 0.5 meter per second square. Acceleration is given. Now if it is initial velocity, now read its initial velocity is 20 meter per second. Initial दोनच व्हेलॉसिटी असतात, इनिशियल आणि फायनल. इनिशियल साठी काय वापरायचं आणि फायनल साठी काय? एबीसीडी म्हणा. एबीसीडी मध्ये कोण अगोदर येतं? एबीसीडी एफ जी एच आय जे के एल एम एन ओ पी क्यू आर एस टी यू अगोदर येतं, नंतर व्ही आहे, म्हणजे यू अगोदर. सो इनिशियल यू, फायनल व्ही. आर यू गेटिंग माय पॉइंट? सो द इनिशियल व्हेलॉसिटी यू इज 20 मीटर पर सेकंड. यू किती आहे? 20 मीटर पर सेकंड. ओके. सो फाइंड इट्स फायनल व्हेलॉसिटी. फायनल म्हणजे कोण कॅल्क्युलेट करायचं आपल्याला? व्ही. लक्षात धरा, फाइंड इट्स व्हेलॉसिटी असं म्हटलंय ना, व्हेलॉसिटी. हा, सगळ्याचं आन्सर वेगवेगळं आलंय. एकदा चेक करू. मला वाटतं वैष्णवीचं बरोबर आहे. वैष्णवी पिसा, वैष्णवी ताई बरोबर आहे. सुमेधा तुमचं पण बरोबर आहे. बाकीच्यांचं थोडं चुकलं वाटतं कॅल्क्युलेशन मध्ये. फाइंड इट्स व्हेलॉसिटी आफ्टर 6 सेकंड. सो टाइम इज गिवन 6 सेकंड. आता कोण काढायचं बेटा? फायनल व्हेलॉसिटी. मग आता कशी फायनल व्हेलॉसिटी काढायची? कशी फायनल व्हेलॉसिटी काढायची बेटा? अगोदर डायरेक्टली डोळे झाकून 3 फॉर्म्युले लिहायचे. कोणकोणते इक्वेशन आहे? फर्स्ट इक्वेशन व्ही इज इक्वल टू यू प्लस एटी. सेकंड S is equal to ut plus half at square, and third equation is equal to v square plus u square plus 2as. किती वेळेस लिहिणार याला? आज तुम्ही पहिल्यांदा सॉल्व्ह करतात, तुम्हाला याला 10वीला लिहायचं आहे, 11वीला लिहायचं आहे, 12वीला लिहायचं आहे. सो यू हॅव टू राईट ईच अँड एव्हरी इक्वेशन ऍट लिस्ट 100 टाइम्स. 100 वेळेस लिहायला पाहिजे. तुम्हाला झोपेतून उठलं 3 इक्वेशन सांगा, तुम्हाला धडधड सांगता आली पाहिजे. v इज इक्वल टू यू प्लस एटी, s इज इक्वल टू ut प्लस हाफ एटी स्क्वेअर, v स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2s. तर मला कसं पाठ आहे? मी ते रोजच म्हणतो सारखं. ठीक आहे ना, त्यामुळे मला ते ऑटोमॅटिक पाठ होऊन गेलं. तर तुम्हाला झालं पाहिजे, कारण याच्यावरले प्रॉब्लेम नीटला पण येतात. ठीक आहे. सो सी हिअर विच फॉर्म्युला वी हॅव टू टेक. कोणता फॉर्म्युला घ्यायचा आपण? व्ही कॅल्क्युलेट करायचे ना. चला, व्ही कुठं कुठं आहे बघा. पहिल्यामध्ये व्ही आहे, दुसऱ्यामध्ये व्ही आहे का? नाही. चला मग दुसरं इक्वेशन तर उडालं. तिसऱ्यामध्ये व्ही आहे का? यस. आता तिसऱ्यामध्ये बाकीच्या व्हॅल्यू आहेत का बघा. यू दिलंय का? दिलंय. ए दिलं का? दिलं. यस दिलं का? नाही दिलं. त्यामुळे तिसरा पण उडाला. चला मग कुठला फॉर्म्युला वापरायचा बेटा? पहिला. कळलं का नाही? पहिल्यामध्ये बघा व्ही कॅल्क्युलेट करायचंय. यू दिलं का? दिलं. ए दिलं का? दिलं. टी दिलं का? दिलं. सगळ्या व्हॅल्यू दिल्या. बाबा ज्याची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची आहे ती व्हॅल्यू सोडून त्या इक्वेशन मधल्या बाकीच्या सगळ्या व्हॅल्यू द्यायला पाहिजे. तोच फॉर्म्युला तुम्ही युज करायचा. असा भरपूर जणांना प्रश्न पडतो, आता कुठला फॉर्म्युला युज करायचा बेटा? बघायचं काय दिलंय, काय कॅल्क्युलेट करायचंय. मी सांगितल्यासारखं लॉजिक लावायचं. ज्याची व्हॅल्यू काढायची ती व्हॅल्यू सोडून त्या इक्वेशन मधल्या सगळ्या व्हॅल्यू तुम्हाला माहित असायलाच पाहिजे. देन अँड देन ओनली यू कॅन यूज द फॉर्म्युला. मग कुठला वापरायचा? पहिला फॉर्म्युला. सो राईट डाउन अकॉर्डिंग टू
अकॉर्डिंग टू फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन. फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन. चला आता फक्त तुम्हाला काय करायचं बेटा, बेरीज वजाबाकी कळते ना. v इज इक्वल टू u प्लस at. u किती आहे बेटा फायनल इनिशियल व्हेलॉसिटी 20 ब्रॅकेट प्लस इन सेकंड ब्रॅकेट a 0.5 t 6. आता इथं कॅल्क्युलेशन चुकायला नाही पाहिजे तुमची. 20 6 पंचे 30 एक पॉइंट दिला 3.0 म्हणजे 3. सो v इज इक्वल टू 20 प्लस 3 6 पंचे 30. कळालं ना, एक डिजिट नंतर पॉइंट दिला. सो व्हॉट विल बी द फायनल व्हेलॉसिटी 23 मीटर पर सेकंड. दिस विल बी द व्हेलॉसिटी आफ्टर 6 सेकंड. 6 सेकंदानंतर एवढी व्हेलॉसिटी आपली असते. कळालं तुम्हाला किती व्हेलॉसिटी असते. म्हणजे आज आपण काय काय बघितलं, हा आता आलं सगळ्यांचं. ठीक आहे ना, म्हणजे आपण 3 फॉर्म्युले पाठ केले. 3 इक्वेशन ऑफ मोशन. कोणता फॉर्म्युला युज करायचा हे सुद्धा आपल्याला कळलं. ज्याची व्हॅल्यू आपल्याला कॅल्क्युलेट करायची ते सोडून बाकीचे सगळ्या व्हॅल्यू आपल्याला माहित असायला पाहिजे. तेच इक्वेशन आपण या ठिकाणी युज करायचं. अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी 3 इक्वेशन ऑफ मोशन आणि त्यावरले प्रॉब्लेम आज आपण सॉल्व्ह केलेले आहेत. ओके, हे 3 झाले.